नमस्कार विद्यार्थी मित्रहो, आपण आजच्या तासिकेत प्रामुख्याने जे सामाजिक गट या संदर्भावर चर्चा करणार आहोत, यामध्ये अंतर्गट असेल, बहिर्गट असेल, मोठा गट असेल, लहान गट असेल, पण यांच्यापेक्षा एक वेगळा गट प्राध्यापक सी एच कुले या समाजशास्त्रीय विचारवंतांनी निर्माण केलेला आहे. त्यांनी दोन गटावर प्रामुख्याने भाष्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थी मित्र हो, त्या पद्धतीनंच मी आपणास सांगणार आहे की सी एच कुले यांच्या मतानुसार प्रामुख्याने प्राथमिक गट आणि दुय्यम गट या दोन पद्धतींच्या गटावर आपल्याला अभ्यासक्रमानुसार चर्चा करावयाची आहे. विद्यार्थी मित्र हो, हे सर्व पाहत असताना प्रामुख्याने आपल्या शहरी समुदाय, ग्रामीण समुदाय आणि विशेष करणं आदिवासी समुदाय या तिन्ही समुदायामध्ये या गटांची विभागणी करण्याचा प्रयत्न प्राध्यापक सी एस कुले या समाजशास्त्रीय विचारवंतांनी केलेला आहे. यावर देखील प्रकाश टाकणं आपलं कर्तव्य आहे. तेव्हा प्राथमिक गट हा प्रामुख्याने एकमेकांच्या सहकार्यावर अवलंबून असलेला गट म्हणून ओळखला जातो, कारण या गटांची विभागणी ही प्रामुख्याने प्राथमिक गट हा विस्ताराने लहान असतो, छोटा असतो, प्रत्येक सदस्यांची एकमेकाबद्दल सहानुभूती असतेच, आणि शिवाय प्रामुख्याने या गटात एकमेकांच्या सहकार्याबरोबर प्रत्येक सदस्य एकमेकांच्या सुखदुःखामध्ये एकत्र येण्याचा प्रयत्न करत असतात. अशा पद्धतीने हा गट सहकार्य, विस्ताराने लहान, एकमेकाबद्दल आपुलकी, अनौपचारिक स्वरूपांचे सामाजिक संबंध, दृढ स्वरूपांचे सामाजिक संबंध, प्रत्येकाला सहकार्यांची भावना हा असलेला गट विस्ताराने लहान असेल तरी देखील प्रामुख्याने अनौपचारिक स्वरूपांचा असतो. प्रत्येक सदस्य एकमेकांच्या जसं सुखदुःखामध्ये सहभाग नोंदवत असतात, तसं एकमेकांच्या कामामध्ये पण येत असतात. हे सर्व करत असताना काही समाजशास्त्रीय विचारवंताच्या दृष्टिकोनातून सी एच कुले यांनी निर्माण केलेला हा प्रामुख्याने प्राथमिक गट हा विशेष करून इतर गटांच्या तुलनेत निश्चितच वेगळ्या पद्धतींचा वलय निर्माण करणारा गट आहे, हे असं आपल्याला मुद्दामहून जाणून बुजून सांगावं लागेल. हे करत असताना प्रामुख्याने या प्रास्ताविकेच्या नंतर आपल्याला या प्राथमिक गटांची काही वैशिष्ट्यांचा विचार, ते वैशिष्ट्य कशा पद्धतीचे आहेत, कोणत्या पद्धतीचे आहेत, आणि या वैशिष्ट्यांच्या आधारावरच हा गट प्रामुख्याने या ठिकाणी निर्माण झालेला आहे, हे देखील पाहणं औचित्याचं ठरेल. हे पाहत असताना प्रामुख्याने या सामाजिक दृष्टिकोनातून विचार करत असताना, प्रत्येक समाजांचा विचार करत असताना, जो की आदिवासी असेल, नागरी असेल आणि ग्रामीण असेल, या तिन्ही समुदायांचा अभ्यास करून प्रामुख्याने सी एच कुले या समाजशास्त्रीय विचारवंतांनी त्यांचं वैशिष्ट्य विशद करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या वैशिष्ट्यामध्ये प्रामुख्याने पहिलं वैशिष्ट्य आपल्याला अशा पद्धतीनं सांगता येईल की सामान्य उद्दिष्टे असतात, कारण उत्स्फूर्त पद्धतीनं कुणाच्या बळांचा वापर न करता, कुणाच्या दडपणांचा स्वीकार न करता प्रत्येक सदस्य आपल्या त्या गटामध्ये उत्स्फूर्त पद्धतीनं ते गटांचा सदस्यत्व होण्याचा प्रयत्न करत असतो. कुणाला या गटामध्ये येण्याची आवश्यकता भासत नाही, पण मी या समाजांचा, या समुदायांचा कोणीतरी एक घटक आहे, मला या समाजामध्ये ज्यावेळेस राहावयाच आहे त्यावेळेस मी एकमेकांच्या सहकार्याशिवाय मी या ठिकाणी राहू शकत नाही. म्हणूनच हे सदस्यत्व स्वीकारत असताना उत्स्फूर्त पद्धतीनं कुणाच्या ही सांगण्यावरनं, कुणाच्या प्रबोधनावरनं हे सदस्यत्व स्वीकारलं जात नाही. आपल्याला उत्स्फूर्त पद्धतीने यांचा, या समाजांचा, या सदस्यत्वाचा मला स्वीकार करावयाचा आहे. मला ज्यावेळेस या गटामध्ये
सदस्यत्व मिळणार आहे. त्यावेळेस या गटांनी घालून दिलेले काही प्रमाणके, गटांनी घालून दिलेली नियमावली, नियमावलींचा वापर करून सांगोपांग पद्धतीनं कशा पद्धतीनं समाज एकसंघ बनेल, आपल्यावर असणारे संकट, आपल्यावर येणारे दुःख, आपल्यावर असणारा सुखांचा वर्षाव, या सर्वांच सहकार्यांच्या भावनेच्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण एक आहोत. राष्ट्रीय एकात्मतेच्या बाबतीत विचार करत असताना, प्राथमिक सदस्य स्वीकारत असताना, प्राथमिक गटांचा स्वीकारत करत असताना, उत्स्फूर्त आणि सामान्य उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक सदस्य या गटामध्ये सामील होण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून ही समाजव्यवस्था एक वेगळ्या पद्धतींची वलय निर्माण करणारी समाजव्यवस्था आहे, याचाही कुठेतरी अभ्यास करणं प्रत्येकांच्या दृष्टिकोनातून आवश्यक आहे. या दृष्टिकोनातूनच समाजशास्त्रीय विचारवंत प्राध्यापक कुले या समाजशास्त्रीय विचारवंतांनी या गटांचा समावेश समाजव्यवस्थेसाठी, समाज सुधारणेसाठी, समाजांच्या विकासासाठी उदयास आणून प्राथमिक गट कशा पद्धतीनं या ठिकाणी काम करेल या दृष्टिकोनातून या ठिकाणी निश्चितच भर टाकण्याचा प्रयत्न केला आहे. हे आपल्याला जाणून बुजून या प्राथमिक गटांच्या पहिली वैशिष्ट्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी शिकावं लागेल आणि त्याच्यामधनंच आपण समाजव्यवस्था कशा पद्धतीनं टिकता येईल, समाजव्यवस्था कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं राहील या दृष्टिकोनातून निश्चितच आपण त्या ठिकाणी विचार करणं आवश्यक आहे. त्यावेळेसच समाजांचा विकास, त्याच पद्धतीनं कुटुंब संस्थेचा विकास, त्याच पद्धतीनं शिक्षण संस्थेचा विकास, त्याच पद्धतीनं राज्यसंस्थेचा विकास, त्या संस्थेनं पद्धतीनं धर्मसंस्थेचा विकास कशा पद्धतीनं होईल आणि समाजव्यवस्था कशा पद्धतीनं संघर्षमय वातावरणापासून दूर राहील या दृष्टिकोनातून प्राथमिक गटांच्या या उद्दिष्टांच्या या वैशिष्ट्यांचा विचार या ठिकाणी करणं आवश्यक आहे. हे करत असताना दुसरं वैशिष्ट्य या ठिकाणी सांगता येईल, वैयक्तिक संबंध असतात. कारण प्राथमिक गटामध्ये प्रामुख्याने कुटुंब, शेजारी, मित्रपरिवार या घटकांचा या ठिकाणी समावेश होतो. हे सर्व करत असताना, प्रामुख्याने या गटांचा समावेश करत असताना, एखादं कुटुंब आहे, त्या कुटुंबाचा कर्ता आहे, त्या कुटुंबाचा पास पोशिंदा आहे, त्या ठिकाणी नातेसंबंध निर्माण केलेले आहे, प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतींचा दर्जा असतो, त्या दर्जानुसार प्रत्येकाने भूमिका वटवावी आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून आपलं कुटुंब कशा पद्धतीनं विकसित होईल, आपलं कुटुंब कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं चालेल या दृष्टिकोनातून निश्चितच त्या ठिकाणी विचार केला जातो. आणि याही विचारांती प्रामुख्याने याही घटकांचा निश्चितच समाजव्यवस्थेसाठी विकास केला जातो, जेणेकरून एखादी जॉईंट फॅमिली आहे, जसं की आपण त्याला म्हणू संयुक्त कुटुंब व्यवस्था आहे, या संयुक्त कुटुंब व्यवस्थेमध्ये प्रामुख्याने आई वडील, पती पत्नी, मुलगा मुलगी, बहीण भाऊ अशा एक वेगळ्यावेगळ्या पद्धतींचं त्या ठिकाणी नातेसंबंध असतात. या सर्वच नातेसंबंधांचा अभ्यास या समाजशास्त्राच्या बाबतीमध्ये प्राथमिक गटामध्ये आणि जेणेकरून वैयक्तिक स्वरूपांचे संबंध एकमेकाशी असल्याकारणामुळे एखाद्यांचा एखाद्यानं दिलेला दर्जा आहे तो दर्जा दुसरा सदस्य त्या ठिकाणी स्वीकारू शकत नाही आणि स्वीकारला तरी तो दर्जा त्या ठिकाणी समाजव्यवस्थेला, कुटुंबसंस्थेला मान्य होत नाही. म्हणून या प्राथमिक समाजव्यवस्थेमध्ये, या प्राथमिक गटामध्ये प्रामुख्याने याही वैशिष्ट्यांचा समावेश, जेणेकरून समाजव्यवस्था टिकली पाहिजे, समाजव्यवस्था शिष्कृत बनली पाहिजे या दृष्टिकोनातून निश्चितच विचार केला जातो. म्हणूनच याही गटांचा समावेश कुठेतरी निश्चितच समाजव्यवस्थेमध्ये करणं सर्वांसाठी दृष्टिकोनातून विशेष करणं या तिन्ही समुदायातील लोकांसाठी आवश्यक आहे. म्हणून याही वैशिष्ट्यांचा समावेश या ठिकाणी केलेला आहे हे आपल्याला जाणून बुजून नमूद करावंसं वाटतं. त्याच्यामधलं तिसरं वैशिष्ट्य दिलेलं आहे सर्वसमावेशक संबंध. म्हणजेच या ठिकाणी प्राथमिक गटामध्ये कुणी श्रेष्ठ नाही, कुणी कनिष्ठ नाही, सर्वजण आपण एक आहोत, एकसंघ पद्धतीने आहोत, एकसंघ पद्धतीने राहतो आहोत या दृष्टिकोनातून या ठिकाणी विचार केला जातो. सर्वांचा
या ठिकाणी दर्जा हा निश्चितच वेगळ्या पद्धतीचा असतोय. प्रत्येकांच्या भूमिका वटवाईंच्या वेगळ्या पद्धतीच्या असतात. भूमिकेनुसार दर्जानुसार भूमिका वटवणं हे प्रत्येकांचं परमकर्तव्य या ठिकाणी समजलं जातं. आणि या दृष्टिकोनातून निश्चितच समाजव्यवस्था एक चांगल्या पद्धतीचे सुदृढ बनण्यासाठी सुदृढ व्यवस्था बनण्यासाठी निश्चितच या वैशिष्ट्यांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि हेही करणं निश्चितच क्रमप्राप्त आहे, आवश्यक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून निश्चित समाजव्यवस्था कशा पद्धतीनं चालेल, कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं चालेल, सर्वसमावेशक संबंध कशा पद्धतीनं दृढ होतील, आणि दृढ झाल्यामुळं समाज व्यवस्थेमध्ये संघर्षमय वातावरण राहणार नाही, प्रत्येकांना एकमेकाची तडजोड करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी राहील, आणि राहून प्रत्येकजण एकमेकांच्या सहकार्यामध्ये एकमेकांच्या कामामध्ये कशा पद्धतीने मदत करतील याही दृष्टिकोनातून त्या ठिकाणी विचार निश्चितच केला जातो. म्हणूनच विद्यार्थी मित्र हो, प्रामुख्याने या प्राथमिक गटामध्ये सी एच खुले या समाजशास्त्रीय विचारवंतांनी जाणून बुजून या वैशिष्ट्यांचा समावेश या ठिकाणी केलेला आहे, याचाही अभ्यास आपल्याला या ठिकाणी करावा लागेल आणि तो केलेला आहे. आणि त्याच्यामधलं शेवटचं वैशिष्ट्य सांगितलं, अनौपचारिक सामाजिक नियंत्रण. प्रामुख्याने मित्र हो, नियंत्रणाचे प्रकार औपचारिक अनौपचारिक अशा पद्धतीची दोन पद्धतीची असतात. याचाही कुठेतरी समावेश या ठिकाणी केला जातो, कारण औपचारिकपणा हा प्रामुख्याने प्राथमिक गटामध्ये राहत नाही. या ठिकाणी अनौपचारिक सामाजिक नियंत्रण असतं. हक्काने आपण एखाद्या सदस्यांना एखाद्या गोष्टींच्या बाबतीमध्ये निर्बंध घालू शकतो, हक्काने एखाद्या सदस्यांना आपण एखादं काम सांगू शकतो, आणि तो सदस्य तो सांगितलेल्या वरिष्ठांचं काम निश्चितच तो आनंदाने आणि तत्परतेने ते काम करण्याचा प्रयत्न करत असतो. अशाच पद्धतीची जी व्यवस्था आहे ती प्रामुख्याने ग्रामीण समुदाय, आदिवासी समुदाय यामध्ये असणारी संयुक्त कुटुंब पद्धती, यामध्ये प्राथमिक गटांचं सदस्यत्व स्वीकार निश्चितच अधिक प्रमाणात आहे. या संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये सांगितलेल्या कुटुंब प्रमुखाने असेल किंवा आपल्यापेक्षा एखादा सदस्य वडीलधारला आहे यांचाही ऐकण्याचा मान, त्यांचा मान ठेवण्याचं, सन्मान करण्याचं काम या प्राथमिक समाजा गटामध्ये करण्याचा प्रयत्न निश्चितच केला जातो. म्हणून जे हे सामाजिक नियंत्रण आहे हे निश्चितच अनौपचारिक स्वरूपांचं असतं, प्रेमाचं असतं. जसे की औपचारिक पद्धतीमध्ये जर सामाजिक नियंत्रण पाहावायचं असेल तर आपल्याला कायदा, त्या ठिकाणी असणारी न्यायव्यवस्था, या ठिकाणी असणारी पोलीस व्यवस्था, या ठिकाणी निश्चितच आपल्याला त्या ठिकाणी उदाहरणादाखल सांगावं लागेल. पण या ठिकाणी त्या पद्धतीचं असत नाही. प्रत्येक सदस्य मला घालून दिलेले जे दिलेला दर्जा आहे मला त्या दर्जानुसार भूमिका वटवायची आहे, आणि त्या भूमिकेनुसार निश्चितच जी समाजव्यवस्था कशा पद्धतीनं चालेल, ती समाजव्यवस्था कशा पद्धतीनं कशावर आधारित चालेल या दृष्टिकोनातून सर्व सदस्य एकत्र येऊन प्रयत्न करत असतात. एकजुटींचा मार्ग या ठिकाणी दाखवला जातो. राष्ट्रीय एकात्मता जोपासण्याचं काम प्रामुख्याने प्राथमिक गटामध्ये करण्याचं तात्पर्य धाडस हे केलं जातं अशा पद्धतीचा नामोल्लेखित उल्लेख प्राध्यापक सी एस खुले हा समाजशास्त्रीय विचारवंत त्या ठिकाणी करतो. आणि यांच्या दृष्टिकोनातून निश्चितच ही समाजव्यवस्था कशा पद्धतीनं आणि कशा व्यवस्थेवर आधारित आहे याही दृष्टिकोनातून त्या ठिकाणी विचार केला जातो. आणि त्याच्यामधूनच प्रामुख्याने या प्राथमिक गटामधून आज आपण आजच्या तासिकेमध्ये प्राथमिक गटांची वैशिष्ट्य, त्यांची लक्षणे कशा पद्धतीची आहेत, आणि प्राथमिक गट हा प्रामुख्याने समाजव्यवस्थेसाठी कशा पद्धतींचा आवश्यक आहे या दृष्टिकोनातून निश्चितच आपण या ठिकाणी विचार केलेला आहे. यावरच आधारित आपण दुय्यम गटांची काही वैशिष्ट्ये आहेत याचा विचार प्रामुख्याने येणाऱ्या तासिकेमध्ये करू. तोपर्यंत नमस्कार.